मैत्रिणींनो, उन्हाळा जवळ आलेलाच आहे आणि या उन्हाळ्यासाठी मी एक कॉटनचा कुर्ता सेट ऑर्डर केला मिशोवरून. पार्सल आलं, नंतर मी ते अनबॉक्सिंग केलं, कट करून घेतलं पार्सल आणि कुर्ता सेट बाहेर काढला. म्हटलं बघूया कसा आहे, नक्की चांगला आला आहे की नाही. तर खरंच खूप छान कुर्ता सेट मला मिळाला, खूपच छान आहे. हे बघा, कपडा तर त्याचा इतका सुंदर आहे, प्युअर कॉटन आहे आणि गरमीच्या दिवसासाठी वापरण्यासाठी तर एकदम बेस्ट आहे हा कुर्ता. आणि डेली वेअरसाठी आहे, तुम्ही ऑफिससाठी किंवा घरामध्ये वापरण्यासाठी हा कुर्ता सेट वापरू शकता. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे. हा पॅन्ट आहे, पॅन्टचा कपडा पण खूप छान आहे आणि पूर्ण इलास्टिक आहे कमरेला आणि त्याला एक पॉकेट पण आहे. कुर्ता आहे तो सिम्पल आहे, गोल गळ्याचा आहे, लॉंग स्लीव्हचा आहे. कपडा खूप छान आहे, मला कुर्ता सेट हा खूप आवडला. तर मी शोरूम घेतला, फक्त 385 रुपयांमध्ये मला हा पूर्ण कुर्ता सेट मिळालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान आहे तो. तर समर सीझनसाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. घातल्यानंतर एकदम असं कूल वाटलं, कारण प्युअर कॉटनचा होता. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. थँक्यू.